अखिल भारतीय अधिवक्ता परिषद देवगिरी प्रांत आयोजित भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर समरसता व्याख्यानमाला 2023। आजच्या व्याख्यानमालेचे प्रमुख वक्ता ऍडव्होकेट श्रीकांतजी अद्वंत, अध्यक्ष अखिल भारतीय अधिवक्ता परिषद देवगिरी प्रांत व आजच्या व्याख्यानमालेतील प्रमुख अतिथी प्राध्यापक डॉक्टर श्यामाताई घोणसे, अध्यक्ष समरसता साहित्य परिषद महाराष्ट्र प्रांत। अधिवक्ता परिषद देवगिरी प्रांताचे सर्व पदाधिकारी व पूर्ण प्रांतातील अधिवक्ता जे की आता लाईव्ह प्रक्षेपण पाहत आहेत त्या सर्वांचे मी गोविंदा झालटे, विधी विद्यार्थी प्रमुख, अधिवक्ता परिषद देवगिरी प्रांत आपले शब्द सुमनांनी स्वागत करतो। यानंतर अधिवक्ता परिषद देवगिरी प्रांताचे उपाध्यक्ष व आजच्या व्याख्यानमालेचे अध्यक्ष ऍडव्होकेट समीरजी पंडित सरांना मी विनंती करतो की त्यांनी आजच्या व्याख्यानमालेचे प्रास्ताविक करावे। नमस्कार। आपल्या सर्वांना माहिती आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्ताने आपण 23 तारखेपासून समरसता सप्ताह साजरा करतो आहे। त्या निमित्ताने विविध मान्यवरांच्या व्याख्यानाचं बौद्धिक आणि त्यांच्या विचारांचे तुषार आपल्याला प्राप्त झालेले आहेत। आज या कार्यक्रमाची पुढची कडी म्हणजे ज्यांच्या सक्षम नेतृत्वात आपण वाटचाल करत आहोत ते आपले देवगिरी प्रांताचे अध्यक्ष माननीय श्रीकांतजी अद्वंत सर, आणि ज्यांच्या कुशल नेतृत्वात आपण एक एक पायरी सर करतोय त्या संगीताताई बागुल, आपल्या महामंत्री, आणि आजच्या कार्यक्रमाच्या प्रमुख अतिथी माननीय श्यामाताई घोणसे मॅडम, या सर्वांचं आज आपल्याला मार्गदर्शन लाभेल। या निमित्ताने मला काही गोष्टी आपल्याला शेअर करायच्या आहेत। मी विद्यार्थी परिषदेचं काम करायचो आणि माझ्या आयुष्यात मला काही घडामोडी लक्षात आलेल्या आहे। आपण जाणतो की राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या विचारांशी आपण जोडलेलो आहोत। संघाची स्थापना 1925 साली झाली आणि आता संघ 100कडे वाटचाल करतो आहे। कोणताही वर्तमानपत्र उघडलं किंवा कोणतीही टीव्ही न्यूज लावली तर मला असं वाटत नाही की असा एक दिवस असेल की ज्या दिवशी संघावर टीका झालेली नाही। असं असतानाही हा विचार इतका वाढला कसा, स्वाभाविक हा प्रश्न मनाला पडतो आणि लक्षात येतं की आपला विचार हा समरसतेचा विचार आहे, सर्वांना घेऊन चालणारा विचार आहे आणि स्वाभाविकपणे हा विचार त्यामुळे वाढलेला आहे। मला आठवतं विद्यार्थी परिषदेचं काम करत असताना एकदा आम्ही प्रथम विद्यार्थी सत्काराच्या निमित्ताने पैसे गोळा करण्याकरता समाजात फिरत होतो। जे स्वतःला सामाजिक समतेचे पाईक समजतात, जे नेहमीच संघावर टीका करतात, अशा एका समाजवादी मित्राशी माझा नेमका पाला पडला। आम्ही ज्यावेळेस पैसे मागायला गेलो होतो त्यावेळेस त्यांनी आम्हाला आमची नावं विचारली आणि दुर्दैवी योग होता की त्यावेळेस जी नावं होती ती पंडित, जोशी, चंद्रात्रे अशी आम्ही 5-6 जण गेलो होतो पैसे घ्यायला। तो छात्रवादचा कार्यकर्ता होता आणि तो मला एकदम चिडून बोलाला की आम्ही तुम्हाला पैसे देणार नाही। म्हटलं का नाही देणार? तुमची ब्राह्मणांची संघटना आहे आणि तुम्ही सगळे ब्राह्मण आहात, त्यामुळे मी तुम्हाला पैसे देणार नाही। मी तुला म्हटलं अरे बाबा, आम्ही तर तुला जात विचारली नाही, तू आम्हाला जात विचारली, परंतु तू सांगतो म्हणून तुला सांगतो की तू जर का समाजवादी आहेस तर समाजवाद्यांचे जे पाईक आहेत, SM जोशी असतील, मधु लिमये असतील, त्यावेळेस मुलाल गोरे होत्या, प्रधान होते, तर हे सर्वच ब्राह्मणच होते। त्यामुळे म्हटलं आम्ही कधी असा विचार करत नाही, परंतु तुम्हाला नेहमीच असा विचार करण्याची सवय असते। समाजामध्ये ही जातीयता फार खोलवर रुजलेली आहे आणि जे असं म्हणतात की आम्ही जातीयता करत नाही तेच खऱ्या अर्थाने जातीयता करत असतात, हा आपला नेहमीच अनुभव आहे। मला आठवतं की मला बऱ्यापैकी निळ्या रंगाची आवड आहे। लाईट ब्ल्यू हा माझा आवडता कलर आहे, त्यामुळे बऱ्याचदा मी लाईट ब्ल्यू कलरचे कपडे घालत असतो। केवळ माझा शर्टाचा रंग निळा आहे यावरून सुद्धा मला टीकेचं धनी व्हावं लागलेलं आहे। तर विचार करा, ज्यावेळेस समाजामध्ये केवळ एका रंगावरून एखाद्याची टीका होत असते तर एखाद्या समाजाप्रती, एखाद्या व्यक्तीप्रती किती घृणा अजूनही समाजामध्ये शिल्लक आहे, आणि मग त्यावेळेस लक्षात येतं की समरसतेचं काम हे किती आवश्यक आहे। त्यामुळे आपण जेव्हा समरसतेचा विचार करतो तेव्हा मला 2 महामानवांचा अगदी आवर्जून उल्लेख करावा असं वाटतो, डॉक्टर हेडगेवारांचा आणि दुसरे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा। आपला जो विचार आहे तो विचार करताना आपण लक्षात घ्यावं की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी समता आणि बंधुत्वाचा नारा दिला आणि डॉक्टर हेडगेवारांनी हिंदुत्व आणि हिंदू समाज स्थापन करण्याचा नारा दिला।
आपण सर्वोच्च न्यायालयाचा एक निकाल जाणतात, त्यात सर्वोच्च न्यायालयाने म्हटलं की हिंदू ही एक समाज पद्धती आहे, जीवन पद्धती आहे. आणि आपण जेव्हा विचार करतो तेव्हा डॉक्टर हेडगेवारांनी एका जातीचं किंवा एका समाजाचं संघटन निर्माण केलं नाही, त्यांनी हिंदू या व्यापक विचार केला. या संकल्पनेमध्ये सावरकर असं म्हणतात की कन्याकुमारी ते काश्मीर हा सर्वच हिंदू आहे. काही जन्माने हिंदू आहेत, काहींचे वाडवडील पूर्वज हिंदू होते म्हणून ते हिंदू आहेत, आणि काही जीवन पद्धती हिंदू आहे. त्याचप्रमाणे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी समता आणि बंधुत्व नारा दिला, ज्यात आपण पुढे ममता ऍड करून समरसता निर्माण केली. मला असं वाटतं की ज्याप्रमाणे हिवाळ्यामध्ये आपण बघतो दवबिंदू पडत असतात, त्यावेळेस फारसा कळकळाट होत नाही, परंतु तेच दवबिंदू हे सुंदर फुलांचे ताटवे फुलवत असतात. त्याचप्रमाणे आपल्या या व्याख्यानमालेच्या निमित्ताने आपण जे काही वैचारिक प्रबोधन आयोजित केलेलं आहे, त्या बौद्धिकातून निश्चितच समाजामध्ये समरसता स्थापन होण्यास मदत होईल. आणि आपण जे विचार आज प्राप्त करत आहोत ते फक्त आपल्यापुरते मर्यादित न ठेवता ते आपण सर्व बंधू भगिनी आणि इतर वकील वर्ग आणि इतर समाजातील सर्वांसाठी ते शेअर केले पाहिजे. त्यांच्यामध्ये सुद्धा हा भाव निर्माण केला पाहिजे. समरसता हा बोलण्याचा विषय नसून हा जगण्याचा विषय आहे. आणि म्हणूनच आपण आपल्या एका संघटनेचं घोषवाक्य आहे, तू और मैं एक रक्त. एका संघटनेचं घोषवाक्य आहे, ज्ञानशील एकता. एक संघटना म्हणते सब समाज को लिए साथ आगे है बढ़ते जाना, आणि आपण म्हणतो न्याय मम धर्म. त्यामुळे आपला विचार हा खऱ्या अर्थाने समरसतेचा विचार आहे. आपण समरसतेचा विचार घेऊनच पुढे वाटचाल करूया. या निमित्ताने मी सर्वांना शुभेच्छा देतो. आणि माननीय आदवन सर आणि माननीय श्यामाताई यांचे सुंदर विचार आपण यापुढे ऐकायला उत्सुक आहात. त्यामुळे मी आपला विराम घेतो. धन्यवाद. धन्यवाद सर. आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख वक्ता ऍडव्होकेट श्रीकांतजी अद्वंत सरांचा मी अल्प परिचय करून देतो. अधिवक्ता परिषद देवगिरी प्रांताचे अध्यक्ष ऍडव्होकेट श्रीकांतजी अद्वंत सर, माननीय उच्च न्यायालय संभाजीनगर, जिल्हा न्यायालय, विभाग पुनर्प्राप्ती न्यायाधिकरण, धर्मदाय आयोगाचे न्यायालय संभाजीनगर येथे गेल्या 34 वर्षापासून वकिली करत आहेत. तसेच श्री अद्वंतजी सर 1956 पासून स्थापन झालेल्या श्री माणिकचंद पहाडे विधी महाविद्यालय व श्रीमती इंदिराबाई पाठक महिला महाविद्यालयाच्या व्यवस्थापन मंडळाचे सदस्य म्हणून कार्यरत आहेत. एवढेच नाही तर आर्य चाणक्य या शिक्षण संस्थेच्या व्यवस्थापन मंडळात सर कोषाध्यक्ष म्हणून कार्यरत आहेत. विविध वैधानिक प्राधिकरणे आणि सरकारी संस्था तसेच बहुराष्ट्रीय कंपन्या आणि ट्रस्ट यांचे प्रतिनिधित्वही सर करत आहेत. सर श्री रामचंद्र इन्स्टिट्यूट ऑफ मेडिकल सायन्सचे कायदेशीर सल्लागार आहेत. असे हे बहुआयामी व्यक्तिमत्व आज वक्ता म्हणून आपल्याला लाभले. मी सरांना अशी विनंती करतो की त्यांनी आपल्याला मोलाचे मार्गदर्शन करावे. Namaskar. The subject on which I will be delivering lecture, relevance of Dr. Ambedkar today and tomorrow. Dr. Babasaheb Ambedkar's presence in India is ubiquitous in terms of national iconography. The best known image of Dr. Ambedkar is of him holding the Constitution in his hand and looking into the distance. Happens to be an iconic representation of the way the nation chooses to remember its favorite son. Dr. Ambedkar's story is the best example of determination and showcases how education can change the fortune of anyone. A child who was subject to caste discrimination went on to become a man who was the architect of independent India's constitution. A story written in heavens, which is the best example of not giving up on yourself even if the odds are against you. Dr. Ambedkar realized the causes of atrocities and agonies suffered by the depressed masses and worked on finding a way for the same. He developed a firm conviction that the answer to these intriguing questions
was more imminent than even the independence of India from the British imperial yoke. He addressed these issues all over the world, including the Round Table Conference attended by him in England. At the time, at times, he was at loggerheads with Mahatma Gandhi too in this regard. At a time when the whole Indian subcontinent was in a state of perils and hardships of the odd, at the same time, the Constituent Assembly, the drafting committee, and Dr. Ambedkar had been anxiously careful and awe-inspiring venture which gave us, we the people of India, the Constitution, to conduct ourselves in a manner that nothing in the progress of this great parliamentary process and constitutional exercise shall afford a pretext. माफ करा, पण नेट कनेक्टिव्हिटीने सर मीटिंग लेफ्ट झाले, तरी आपण लवकरच मीटिंग सुरू करू. तरी कोणीही मीटिंग सोडून जाऊ नये. I'm extremely sorry I lost the connection. Am I audible? Yes, sir. Dr. Ambedkar observed in the Constituent Assembly that it was impossible to frame a constitution which was absolutely new or original. The only new things, he said, if there be any in a constitution framed so late in a day, are the variations made to remove the faults and to accommodate it to the day-to-day needs of the country. While in the Constituent Assembly, Dr. Ambedkar said that, and I quote, "Constitution is not a mere lawyer's document, it is a vehicle of life, and its spirit is always the spirit of age." He further expressed that, however good a constitution may be, if those who are implementing it are not good, it will prove to be bad. However bad a constitution may be, if those implementing it are good, it will prove to be good.
We see, this sacred document called Constitution of India has stood the test of time and may be seen today as a glowing tribute to the man, his mission, his intellect, and his commitment. True, there were dark hours when the constitutional morality and propriety were taken to the nadir. For this, we have none to blame but ourselves. Dr. Ambedkar brilliantly incorporated such rights to redress the grievance about the infringement of fundamental rights before the Constitutional Court in Part 3 of the Constitution, thereby making that right itself a fundamental right, not being amenable to abrogation and extinction. The principle of equality before law and equal protection of law, protection from deprivation of life and liberty, without following the procedure established by law, inconclusive list of fundamental rights, right to move High Courts and the Honorable Supreme Court of India for ventilating the violation of fundamental rights and many other rights as the fundamental rights under Indian Constitution. As we commemorate another birth anniversary of Dr. Ambedkar, we realize that his contribution is not just in drafting the Constitution, but in giving India a vibrant democracy as well, which is unparalleled. His contribution to public life as a jurist, lawyer, professor, parliamentarian, minister, and social reformer has been immense. Dr. Ambedkar was the scientist of the society, anthropologist, but all his thoughts were directed to solve the problems he identified in a particular way by paving the way towards a vibrant democracy. Dr. Ambedkar was a realist about social order and its effect, but also an optimist about the power of democratic institutions to bring about equality. It is Dr. Ambedkar's clarity about what really democracy means, combined with his loyalty to the plight of downtrodden, and makes him so relevant as a guide to social policy makers, educators, politicians, and reformers for coming years in India and internationally. Especially, nations struggle to balance the opportunities and cost of economic change and ever greater integration in a global market economy. Dr. Ambedkar is probably India's greatest thinker on the democracy, which he understood in terms of the principles of liberty, equality, and fraternity. Dr. Ambedkar was deeply committed to freedom and the necessity of universal franchise, freedom for all to vote. Because of his deep knowledge of the way society worked, he also knew that making any change in the socio-economic fabric of the country would require special measures for those whose rightful claim to freedom was impaired by existing social order. Hence, there is a need for reserved positions for those whose voice would otherwise remain silenced. Dr. Ambedkar insisted that political freedom is of limited value without social freedom, and that in absence of economic democracy, political democracy would be under threat. Friends, Dr. Ambedkar always stressed for establishing institutions for just a society. He worked his work titled The Problem of Rupee, Its Origin and Its Solution, paved the foundation of the Reserve Bank of India in 1934. From the planning to the implementation level, the governance system has been conditioned to adhere to Dr. Babasaheb Ambedkar's vision. The dynamism to accept Dr. Ambedkar as he is, on the one hand, and emulating his values through actions, on the other, is a befitting or a fitting tribute to this great son of India. Dr. Ambedkar did not believe that Indian Republic was mature enough to incorporate the idea of constitutional morality. In his speech before Constituent Assembly on 4/11/1948, he said, and I quote, "Constitutional morality is not a natural sentiment. It has to be cultivated.
We must realize that our people have yet to learn it. Democracy in India is only top dressing on Indian soil, which is essentially undemocratic. Dr. Ambedkar promulgated that if the moral values of our constitution were not upheld at every stage, the text of the constitution may not be enough to protect our democratic values. In order to truly understand what constitutional morality reflects, it is necessary to understand the question, what is that constitution is trying to say, and to identify the broadest possible range to fix the meaning of the text. Friends, the speech of Dr. Ambedkar was given almost 7 decades ago, and the proponents of constitutional morality have said that India has developed enough dramatically to incorporate constitutional morality. The fact that Dr. Ambedkar embraced Buddhism points he being a theist, although he crossed the religious floor on 14th October 1956, he had already professed the fundamental and cardinal principles of Buddhism in his thoughts, writings, and speeches. His faith in the doctrine of liberty, equality, and fraternity is uncompromising and ultimate in nature, and is reflected in the document of the Constitution of India, which has become a milestone in the history of mankind. Dr. Ambedkar strongly insisted for separate electoral constituencies for backward classes, but ultimately conceded to the idea of election of candidates from such communities from the general constituencies, which is we all know as Pune Pact, an agreement between Mahatma Gandhi and Dr. Ambedkar on behalf of Dalits on the reservation of electoral seats for depressed classes in the legislature of British India in 1932. Dr. Ambedkar's major concern for women's status has been reflected in Hindu Code Bill. He has even remarked that his work on Hindu Code Bill would be as important as his work on the Constitution itself. Dr. Ambedkar would say, and I quote, "I measure the progress of the community by the degree of progress which women have achieved." In 1941, the colonial government had appointed 4 members Hindu Law Committee known as Rao Committee after its chairman B.N. Rao. Later in 1941, the committee reported that the time had come for a Hindu code. In 1941, report was accompanied by 2 draft bills. Each one was laid before a select committee of both the houses of legislature. Much publicity was then given to the project, and as a result of the committee's report, the Hindu Law Committee itself was revived in 1944, and a draft code was then prepared dealing with the succession, maintenance, marriage and divorce, minority and guardianship, and adoption. It was that code that was widely circulated and discussed and was given the name Hindu Code Bill. Dr. Ambedkar introduced Hindu Code Bill in Constituent Assembly on 11th April 1947. The bill was moved for reference to the Select Committee on 9th April 1948. The Ministry of Law revised the first draft in 1948 and made some alterations to it, making it more suitable for the discussion in the Constituent Assembly, where it was finally introduced. It was referred to a select committee under the chairmanship of Law Minister Dr. B.R. Ambedkar, and the committee made a number of important changes in the said bill. The revised edition of Hindu Code Bill prepared under the chairmanship of Ambedkar had 8 sections. One part 1 delineated who would be considered as a Hindu and did away with the caste system. Significantly, it stipulated that
Hindu code would apply to anyone who was not a Muslim, Parsi, Christian, or Jew, and asserted that all Hindus would be governed under a uniform law. Part 2 of the bill concerned marriage, Part 3 adoption, Part 4 guardianship, Part 5 provided the policy on joint family property and was controversial as it included non-traditional allocation of property to the woman. Part 6 concerned policies regarding women property. Part 7 and 8 established the policies on succession and maintenance. By allowing for divorce, Dr. Ambedkar's version of the Hindu code conflicted with traditional Hindu personal law, which did not sanction divorce, although it was practiced then. It was also established one joint family system of the property ownership for all Hindus by doing away with regional rules. Finally, it allotted portions of inheritance to daughters while giving widows complete property rights where they had previously been restricted. This was followed by a debate which continued for more than 4 years and still remained inconclusive. In the words of Dr. Ambedkar, it was killed and died unsung. This was probably the longest discussion on any single bill in free India's parliament. Dr. Ambedkar felt that government and the party in power, that is Congress, were not eager to clear Hindu code. He therefore tendered his resignation to the Prime Minister Pandit Jawaharlal Nehru on 27 September 1951, but continued to participate in parliamentary debates till 10th of October 1951 on the request of Prime Minister Pandit Jawaharlal Nehru. Dr. Ambedkar was a great protagonist of Hindu code bill, that he preferred the bill even over his health because he took this bill as an opportunity to reform Hindu society. But his identity of being an untouchable was a problem which created retardations in the way to reform Hindu law. He expressed that he attached greatest importance to the Hindu code bill and would be prepared to undergo any strain on his health to get the bill through. He wanted the bill to be taken up on priority basis on 16th August, and he finished by the 1st September 1951. However, the opponents of Hindu code continued obstructive tactics and delayed the passing of bill. Dr. Ambedkar ultimately submitted his statement of resignation on 10th October 1951 and left the house in anguish. Hindu code bill challenged the base of patriarchy and awarded women the equal position as of men. Hence, the bill was against the structure of domination and separation of women. It is quite evident from the above illustration of principal features of Hindu code that Dr. Ambedkar reframed the bill with his passion to the values of liberty, equality, fraternity, and dignity. It is apparent from the fact that in 1955-56, when Dr. Ambedkar was not in cabinet, this bill was enacted smoothly, however, in a diluted version and in 4 separate acts, that is, Hindu Marriage Act 1955, Hindu Succession Act 1956, Hindu Adoption and Maintenance Act 1956, Hindu Minority and Guardianship Act 1956. Dr. Ambedkar's idea influenced the enactment of many subsequent pro-woman acts such as Sati Prevention Act 1987, Dowry Prohibition Act 1961, Family Courts Act 1984, Protection of Human Rights 1993, Maternity Benefits Act 1961, to cite a few. For Dr. Ambedkar's moral fabric of the society as well, the governance must be strong. In other words, public conscience, moral order, and constitutional morality constitute the core of the policy making, must be very sound and strong. If democracy is to survive for long period of progress and
prosperity for the common people. I need to cite what is said by Professor Upendra Bakshi, a leading thinker of our age, designates Dr. Ambedkar as Aristotle of India. Now I will be referring to Honorable Chief Justice of India, Dr. D.Y. Chandrachud said, and I quote, on the eve of 130 on his birthday anniversary, we have a true icon for our reference. All his words, whether it was in the Constituent Assembly, are as significant today as they were in those times. It speaks about great vision of Dr. Ambedkar, that he was not only envisioned society for then when he was speaking, but also for the future as well. Dr. Ambedkar's mark on Indian trajectories of democratic justice is based on the ideas of liberty, equality, and fraternity, and could be heard during US President Barack Obama addresses to the Parliament of India in 2010. Barack Obama invoked Ambedkar's contribution to the Indian Constitution and Indian society, and he said many words, and he not said everything in this lecture. Dr. Ambedkar was a great nationalist, greater for his dedication to ensuring protection and equality for most vulnerable. He showed that democracy requires that oppressed groups such as Dalits are the authors of their own destiny, not reliant on philanthropy or the generosity of the wealth or the benevolence of the pious. Even after 60 years, international development policy makers are still learning this lesson. The rights-based approach to the development goes to Dr. Ambedkar. Worldwide, the oppressed and exploited people desire not charity, but the realization of their rights, whether to health, education, equal treatment, or justice. Dr. Ambedkar was founding figure of such confident claims. Dr. Ambedkar's thoughts are a timeless message not only to our countrymen, but to the humanity as a whole. They are not his imaginations and illusions, but are deeply rooted in historical, indisputable, and harsh realities of the social life and living, which prevailed in our country for several centuries. It consisted mainly of denial of the principles of equality and subjection of a very large section of the society to humiliation and exploitation. Dr. Ambedkar was the champion of the idea that existence of powerful state, both at the center and the provincial levels, with the well-defined Constitution of India, was the only solution for bringing about all-round equality, unity, and harmony throughout the country. He also advocated annihilation and eradication of barbaric caste system, which is a curse to the Indian society. Dr. Ambedkar diligently introduced the concept of separation of powers in the Constitution of India so dexterously that the entire edifice of Indian democracy is sustained by the tripod of three wings of the power of the state machinery. Dr. Ambedkar firmly asserted that honesty in every walk of life was the primary requirement for successful implementation of Constitution of India. He prophesied that unless the people of India adhere to the honesty and integrity, and so long as there is no system or machinery to inculcate honesty among the people, the Indian Constitution is bound to fail. Looking to the philosophy propounded and canvassed by Dr. Babasaheb Ambedkar, it can be said for sure that humanism is the soul of his enunciation. The expectations he has registered from the mortal man are immortal and eternal in nature. In 1939, Dr. Ambedkar came to Sangh Shakha work in the morning and saw all the programs, and in the afternoon, he had lunch with Dr. Hedgewar and other volunteers.
After that, at the request of Dr. Hedgewar, Dr. Ambedkar spoke for an hour about Dalits and upliftment of Dalits. Dr. Ambedkar discussed with Swayamsevaks and checked that there was no discrimination in the Shakha. Dr. Ambedkar said, and I quote, "This is the first time that I am visiting the camp of Sangh volunteers. I am happy to find absolute equality between Swayamsevaks and the Harijans without anyone being aware of such difference existing." Now with this, I have to say two aspects. It can be said with certitude that many are born, many shall be born, but Dr. Ambedkar shall ever remain unequaled and unsurpassable. Truly, Dr. Ambedkar has left behind a legacy of thoughts which are relevant today to embark upon the societal structure for tomorrow. With this, I conclude. Thank you so much. Thank you. धन्यवाद सर. ॲडव्होकेट श्रीकांतजी अद्वंत सरांनी डॉक्टर बी.आर. आंबेडकर आज आणि उद्या या विषयावर अमूल्य मार्गदर्शन केले. सरांनी आपल्या व्याख्यानातून डॉक्टर बी.आर. आंबेडकरांचे संविधान निर्मितीत आणि त्याचबरोबर कल्याणकारी राज्य स्थापना करण्यात बहुमूल्य वाटा स्पष्ट केला. त्याचबरोबर सरांनी अनेक कायद्यांचा संदर्भ दिला जे डॉक्टर बी.आर. आंबेडकरांच्या विचारातून निर्माण झाले. सरांच्या व्याख्यानातून स्पष्ट लक्षात येते की आज देखील डॉक्टर आंबेडकरांचे विचार असंख्य लोकांना आणि देशांना सतत प्रेरणा देण्याचे काम करतात. धन्यवाद सर. तसेच आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी प्राध्यापक डॉक्टर श्यामाताई घोणसे यांचा अल्प परिचय करून देतो. प्राध्यापक डॉक्टर श्यामाताई घोणसे, अध्यक्ष समरसता साहित्य परिषद महाराष्ट्र प्रांत. लौकिकदृष्ट्या PhD पर्यंतचे शिक्षण घेतलेल्या श्यामाताईंनी आबासाहेब गरवारे महाविद्यालय पुणे येथे मराठी विभाग प्रमुख म्हणून गेल्या 36 वर्षे मराठीचे अध्यापन केले आहे. ताईंचा संशोधन प्रबंधाचा विषय म्हणजे वीरशैवाचे मराठी हिंदी वाङ्मय एक अभ्यास. हा वीरशैवाचा मराठी वाङ्मय इतिहास सिद्ध करणारे पुणे विद्यापीठातील व महाराष्ट्रातील पहिले प्रबंध आहे. त्याचबरोबर ताईंनी अनेक विशेष प्रबंधिका सादर केल्या आहेत, जसे वीरशैवांचे आद्य मराठी ग्रंथ षडुच्छळी, मराठी वीरशैव संत कवयित्री भावंडीबाई. एवढेच नव्हे तर ताईंचे अनेक उल्लेखनीय शोध निबंध प्रकाशित झाले आहेत. त्यापैकी एक उल्लेखनीय शोध निबंध म्हणजे संत नामदेव आणि विसोबा गुरु शिष्य अनुबंध. ताईंचे अनेक ग्रंथ संपादने जसे शोधयात्रा, अभ्यास पर्व, ग्रंथाचे संपादन, वंचितांचे साहित्य आणि समरसता, स्त्री साहित्य आणि समरसता, भारतीय समाज पुरुष आणि समरसता, मराठी संत चरित्रात्मक कादंबरी एक मानदंड, वीरशैवांचे मराठी हिंदी वाङ्मय, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर, भारतीय संत आणि सामाजिक समरसता अनेक ग्रंथ प्रकाशित आहेत. अशा या अष्टपैलू व्यक्तिमत्वाला अनेक पुरस्कारांनी गौरविण्यात आले. त्यापैकी काही पुरस्कार: उत्कृष्ट समीक्षा लेखन पुरस्कार, संत वाङ्मय लेखन पुरस्कार, आदर्श शिक्षक पुरस्कार, विश्वेश पुरस्कार, संत वाङ्मय लेखन पुरस्कार, श्रेष्ठता पारितोषिक पुरस्कार, संत चोखामेळा पुरस्कार असे अनेक पुरस्कार सांगता येईल. आता सध्या ताईकडे अध्यक्ष समरसता साहित्य परिषद महाराष्ट्र प्रांत व नियामक मंडळ सदस्य राज्य मराठी विकास मंडळ महाराष्ट्र राज्य अशा जबाबदाऱ्या आहेत. यावरून ताईचे अष्टपैलू व्यक्तिमत्व आपल्याला लक्षात येते. मी ताईला विनंती करतो की त्यांनी आपल्याला मार्गदर्शन करावे. मॅडम, आपला आवाज येत नाहीये. कृपया तिथे अनम्यूटचं चिन्ह आहे, आपण अनम्यूट करा. तिथे माईकचं चिन्ह आहे. नमस्कार. येतोय आवाज? हो मॅडम, आता येतो. हॅलो. हो मॅडम, आवाज येतोय. ॲडव्होकेट समीरजी पंडित,
या अगोदर बोललेले प्रमुख वक्ते श्रीकांतजी अद्वंत, सूत्रसंचालक गोविंद झालटे आणि माझ्या स्नेही ॲडव्होकेट संगीताताई बागुल आणि उपस्थित या ठिकाणी असणारा श्रोतृवर्ग, मॅडम आपला आवाज येत नाहीये. तर इथे अनम्यूट चिन्ह आहे, आपण अनम्यूट माईकचं चिन्ह आहे. हॅलो हॅलो ॲडव्होकेट समीरजी पंडित, वक्ते श्रीकांतजी अद्वंत, ॲडव्होकेट संगीताताई बागुल आणि सूत्रसंचालक गोविंदजी झालटे आणि समरसता परिवारातील सगळे स्नेही बंधुजन भगिनी, सस्नेह नमस्कार. आजच्या देवगिरी प्रांतांनी आयोजित केलेल्या या अधिवक्ता परिषदेच्या व्याख्यानमालेमध्ये मला या ठिकाणी निमंत्रित केलं, याबद्दल मी प्रथमतः आपले आभार मानते. भारतीय संत आणि सामाजिक समरसता या विषयावर काही आपल्याशी संवाद साधावा, यासाठी आजच्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व्याख्यानमालेच्या निमित्तानं मला आपण बोलवलेलं आहे. प्रश्न असा पडतो की संत आणि सामाजिक समरसता यांचं चिंतन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या निमित्तानं आपण का करणं आवश्यक आहे. याचं कारणच असं आहे की अगदी सुरुवातीला जी भूमिका मांडली गेली की संत आपण एकूणच आपण जे कार्यकर्ते वेगवेगळं काम करत असतो, आपण चिंतनशील श्रोते म्हणून समाजामध्ये वावरत असतो आणि अशा वेळेला डॉक्टर बाबासाहेबांच्या विचारातून आणि बाबासाहेब ज्यांना प्रमाण मानत होते अशा त्यांच्या 3 फक्कड गुरूंच्या निमित्तानं, अर्थातच महात्मा कबीरदास, महात्मा फुले आणि तथागत गौतम बुद्ध यांच्या निमित्ताने जो एक संत साहित्याचा धागा बाबासाहेबांशी जोडला गेलेला आहे आणि त्यामुळेच मला असं वाटतं की आपण थोडं चिंतन करणं गरजेचं आहे. 25 नोव्हेंबर 1949ला भारतीय घटनेच्या मसुदा समितीचे अध्यक्ष म्हणून डॉक्टर बाबासाहेबांनी जे भाषण केलेलं आहे ते त्यांच्यामधल्या विद्वत्तेचं, वक्तृत्वाचं आणि उत्कट देशभक्तीचं तर दर्शन घडवणारं आहेच आहे. पण त्याही पेक्षा या प्रदीर्घ भाषणामधून बाबासाहेबांच्या मधल्या एका द्रष्ट्या अशा विचारवंताचं दर्शन आपल्याला घडलेलं होतं आणि या भाषणामध्ये बाबासाहेबांनी साम्यवादी आणि समाजवादी पक्षांवर संविधानाच्या निमित्तानं त्यांनी जी मोठ्या प्रमाणात नापसंती व्यक्त केलेली होती त्याच्याबद्दल त्याचा जो समाचार घेतलेला होता किंवा त्याच्याबद्दल जी मतं व्यक्त केलेली होती ती मला असं वाटतं बंधू भगिनींनो फार महत्वाची आहेत. आपण सामाजिक समरसता या विषयाचं चिंतन करत असताना ही मतं लक्षात घेणं हे गरजेचं आहे. त्यांच्या मते साम्यवादी पक्षाला कामगारांच्या हुकुमशाही तत्वावर आधारलेलं संविधान हवं होतं, तर समाजवादी पक्षाला जर ते सत्तारूढ झाले असते तर मोबदला न घेता खाजगी संपत्तीचं राष्ट्रीयकरण करण्याचं स्वातंत्र्य हवं होतं आणि त्याशिवाय त्यांना संविधानातील मूलभूत अधिकार हे निरपेक्ष आणि कोणत्याही निर्बंधाशिवाय हवे होते. या सगळ्याचा अर्थ काय आहे हे अधिवक्ता परिषदेच्या व्यासपीठावरून बोलत असताना मी सांगायला नकोच आहे, कारण एकतर त्यामुळे जर सत्तेत अपयश आलं असतं सरकारला तर सत्ताधाऱ्यांवर या मंडळींनी केवळ अनिर्बंध टीका केली असती असं नाही, तर ते सरकार सुद्धा उलथून टाकण्याचं स्वातंत्र्य त्यांना हवं होतं आणि त्यामुळे संसदीय लोकशाहीवर आधारलेलं संविधान त्यांना मान्य नव्हतं. त्यांच्या त्याबद्दल असा तऱ्हेचा एक अतिशय संपूर्ण देशाला, भारतासारख्या खंडप्राय देशाला आणि जो सर्वार्थानं वैविध्य आहे
या वैविध्य असलेल्या देशाला एकसंध राखण्यातली जे महत्वाचं सूत्र आहे ते बाबासाहेबांनी नेमकेपणानं हेरलेलं होतं. आणि त्यामुळेच बाबासाहेबांच्या या राष्ट्रहितैषी वृत्तीची कुठेतरी मला असं वाटतं की त्यामुळे अस्वस्थ झालेली ही मंडळी आहेत. आणि बाबासाहेबांनी त्या भाषणाचा केलेला शेवट आपल्यापैकी अनेकांना आठवत असेल की बाबासाहेब तेव्हा असं म्हणाले होते की भूतकाळामध्ये काही लोकांच्या बेईमानी आणि विश्वासघातामुळे आपण आपलं स्वातंत्र्य गमावलं होतं. आणि अशा व्यक्तिशक्ती आज काय आहे की जर इतिहासाची पुनरावृत्ती झाली तर नेमकं काय होईल. आणि म्हणून त्यांचं एक वाक्य फार महत्वाचं होतं की आजवर जाती आणि संप्रदायाच्या रूपातच जुने शत्रू होते. खूप विचार करण्यासारखा आहे. आजच्या या सगळ्या व्याख्यानमालेच्या निमित्तानं मला वाटतं बाबासाहेबांनी आज आपल्याला जी एक काही आपल्या हातामध्ये एक जी ते काहीतरी सोपवू पाहतायत, जे पाथेय आहे त्या पाथेयाचा नीट उलगडा आपण करून घेणं फार गरजेचं आहे. बाबासाहेब असं म्हणालेले होते की जर आपल्याला या सगळ्या परस्पर विरोधी विचार प्रणाली, आता नुसतेच काही जाती आणि संप्रदाय नाही आहेत, तर परस्पर विरोधी विचार प्रणाली आहेत आणि त्याही कशा तर मूळच्या भारतीय एकात्मतेला धोका देणारे आहेत. अशा वेळेला त्यांच्या विरुद्ध जर लढायचं असेल आपल्याला तर संविधानिक अशा मार्गाचीच कास धरणं गरजेचं आहे. आणि त्यासाठी राजकीय लोकशाहीचं सामाजिक लोकशाहीमध्ये परिवर्तन करण्याची गरज आहे. आता हे परिवर्तन कसं होणार आहे? स्वातंत्र्य, समता, बंधुता यांना जीवन तत्व म्हणून मान्यता देणं आणि जातीचा विचार न करता दुसऱ्या आपल्या बंधू बांधवांना कमी न लेखता सर्वांना सन्मानानं सामावून घेणं, समरस करून घेणं हे फार महत्वाचं आहे. आणि तसं जर आपण केलं, त्यातला जो बाबासाहेबांच्या विचाराचा जर द्रष्टेपणा लक्षात घेतला तर मला वाटतं की स्वातंत्र्याला 75 वर्ष पूर्ण झाल्यानंतरही आपण या सगळ्याचा एक गांभीर्यानं विचार करण्याची फार गरज आहे. आज शेवटी आहे की एका अर्थाने आपण बाबासाहेबांचे सगळे वारसदार आहात, अधिवक्ता मंडळी, की हा विचार अधिक नेमकेपणानं पोहोचवू शकताय. आज झालंय असं बघा की आज आपल्याकडे इंग्रजी शिक्षणाच्या भल्या मोठ्या पदव्या आहेत, विचारवंत असल्याचा आभास निर्माण करता येतोय. आणि अशा वेळेला भारतीय समाजाला वर्ण, जाती, संप्रदाय, भाषा, प्रादेशिक अस्मिता आणि त्याच्या श्रद्धास्थानी असणारी भारतीय संस्कृतीच्या श्रद्धास्थानी जे जे काही ग्रंथ आहेत, साहित्य, देवता आहेत, त्याच्यावर आपल्याला आघात वाढत चाललेला दिसतोय. आपापसामध्ये वैरभाव निर्माण करण्याचे प्रयत्न चालू झालेले दिसत आहेत. एक वेळ मतभेद असणं आपण समजू शकतो किंवा मतभेद असणं हे निकोपतेचे लक्षण आहे, पण आज मनभेद निर्माण करण्याचं आणि तरुण पिढीला भ्रमित करण्याचं काम चाललेलं आहे. अशा वेळेला आपल्याला दोनच गोष्टी तारणाऱ्या आहेत. एक म्हणजे बाबासाहेबांनी ज्या संत साहित्याचा, ज्या भारतीय अध्यात्माचा आधार घेत भारतीय राज्यघटना निर्माण केलेली आहे, ती राज्यघटना आणि संतांचं असलेलं आपल्याला पाठबळ, आपल्याला त्या पाठबळासाठीच सामाजिक समरसता या तत्वसंकल्पनेचा मुळामध्ये विचार करावा लागणार आहे. कारण आजही झालेलं असं आहे बघा की सामाजिक समरसता हा शब्द प्रयोग आपण महाराष्ट्राच्या सामाजिक आणि राजकीय क्षेत्रामध्ये आज खूप सर्रास वापरला जातोय. मात्र या शब्दाला दुर्दैवानं प्रस्तावनेमध्ये जसं म्हटलेलं होतं तसं एकूणच संघ परिवार आणि या सगळ्याबद्दल थोडा आकस असल्यामुळे सामाजिक समरसता या शब्दाबद्दलही आपल्याला आकस असणारी मंडळी अवतीभोवती दिसतात. आणि मग अशा वेळेला आपल्याला हे सांगण्याची खूप गरज आहे की सामाजिक समरसता हा जो शब्द प्रयोग आहे तो वेगळा काही नाहीच आहे, तर हिंदुत्वाच्या परिवर्तनातला हा एक महत्वाचा टप्पा आहे. कारण हे निर्विवाद आहे की तत्वज्ञान आणि आचार धर्मातल्या विदारक अशा फरकामुळे भारतीय समाजाला जातीभेदाचा कलंक लागलेला आहे. मात्र हा कलंक दूर करण्याचा आपण अगदी जीवापाड प्रयत्न केलाच पाहिजे. मात्र हा प्रयत्न करत असताना एक भान कार्यकर्त्यांनी आपल्या विरोधकांनाही आणून दिलं पाहिजे की ह्या सगळ्यामुळे विदारक जो फरक आहे तो दूर करण्याचा आपण
बाबासाहेबांच्या भाषेत सांगायचं तर प्रसंगी आपल्या रक्ताचे सुद्धा बलिदान देऊन आपण तो फरक दूर केला पाहिजे. मात्र हा फरक दूर करत असतानाच एकूण भारतीय समाज व्यवस्था त्यामुळे मोडीत काढता येणार नाही हे देखील भान आपण आणून देणं गरजेचं आहे. याचं कारणच असं आहे बघा की सामाजिक समरसता हा शब्दप्रयोग गेल्या 35-40 वर्षामध्ये सरसकटपणे वापरला जात असला तरी त्या शब्दाची मुळं, त्या शब्दाच्या मागचे भाव हे आपल्याला ऋग्वेद कालापासून दिसतात. ऋग्वेदातल्या 10व्या सूक्तामध्ये बघा की हम सब एक साथ चले, आपस में संवाद करे, हमारा मन एक हो, नियत कार्य एक हो. हे पुन्हा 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 ऋषी मुनींनी सांगितलेलं दिसतंय. त्याच्यातूनच आपल्याला समानो मंत्र हा समिती समानी समान हा अशा तऱ्हेचे मंत्रही दिसतात की आपण जर एकत्र राहिलो, एक दिलाने विचार केलो तर आणि तरच आपण राष्ट्र नावाच्या कल्पनेला साकारू शकू. आणि त्यामुळे ही राष्ट्र नावाची कल्पना जी आहे, जी आपल्या डोक्यामध्ये आहे की इंग्रज आले आणि त्यांनी भारताला राष्ट्र वगैरे बनवलं, तर ती पहिलं डोक्यातलं आपल्याला काढावं लागणार आहे. आपल्याला हे सांगावं लागणार आहे की काशीपासून रामेश्वर पर्यंत किंवा कन्याकुमारी पासून काश्मीर पर्यंतचा आणि तिकडे पूर्वोत्तर भारतापर्यंतचा जो हा विशाल असा देश आहे, तो जो एकसंध राखलेला आहे, तो एकसंध राखण्याचं काम हे आपल्या सगळ्या भारतीय संतांनी केलेलं आहे. इसवी सनाच्या 6व्या-7व्या शतकापासून आपल्याला याची अनेक उदाहरणं सांगता येतात. मग ते दक्षिणेकडचे आळवार असतील, नायनमार असतील, आसामचे शंकरदेव असतील, या सगळ्याच मंडळींनी एकीकडे जातीभेदावर प्रहार केलेला आहे आणि तो प्रहार करत असताना दुसरीकडे त्यांनी हा समाज जोडण्याचा प्रयत्न केलेला आहे. कारण शेवटी सामाजिक समरसता म्हणजे तरी काय हो? समता, ममता आणि त्याचा क्रियाशील स्वीकार म्हणजे सामाजिक समरसता. कारण समता आणि सामाजिक समरसता हे वरवर पाहिलंय तर जवळपास जाणारे शब्द जरी वाटले तरी दोघांमध्ये एक सूक्ष्म फरक आहे की यातला हा जो फरक आहे हा या रसभावनेमुळे अंतःकरणाचा ओलावा जिथे असतो. कारण प्रत्येक गोष्ट म्हणजे हे अधिवक्त्यांच्या परिषदेमध्ये बोलत असताना हे मला जबाबदारीने बोलायला लागतं की कायदा हा अत्यंत महत्वाचा आहे, मात्र प्रत्येक गोष्ट ही आपल्याला कायद्याच्या कसोटीवर घासता येत नाही. कायद्याच्याही पलीकडे जाऊन जे अंतःकरणाचा जो ओलावा असतो, जे मनात परिवर्तन असतं, अंतःकरणापासून निघालेली गोष्ट असते, ती फार महत्वाची असते. आणि त्यामुळे सामाजिक समरसतेमध्ये समता तर अपेक्षित आहेच आहे, परंतु ही समता जी आहे ती आर्थिकतेशी निगडीत आहे. आर्थिकता कमी प्रतीची नाही, मात्र आर्थिकतेतून येणारी जी समानता आहे, सर्व समभाव आहे, हा जीवनाच्या सगळ्याच क्षेत्रामध्ये येणं हे फार आवश्यक आहे. तो जर आला नाही भाव, तर मला असं वाटतं की त्यातून अनेक गोष्टींचे दुष्परिणाम आपल्याला दिसतात. मग कायद्याने सगळं केलेलं दिसतं, पण आज आपल्याला असंही म्हणणारी मंडळी आहेत की नाही आज कुठे जातीभेद आम्हाला दाखवा, कायद्याने आहेत. परंतु प्रत्यक्षात काम करणारी आपल्यासारखी जी मंडळी आहे त्यांना माहिती आहे की असं सगळ्याच गोष्टी काही कायद्याने नाहीत. कायद्याच्या पलीकडे जाऊन लोकसंस्था नावाची जी गोष्ट असते तिथे आपल्याला या गोष्टी दुर्दैवानं स्वातंत्र्याच्या 75 वर्षानंतर सुद्धा असलेल्या दिसतात. आणि त्यामुळे सामाजिक समरसता म्हणजे नेमकं आपल्याला काय करायचंय याचा देखील आपण डॉक्टर बाबासाहेबांच्या आणि संतांच्या अंगानं विचार करणं फार गरजेचं आहे. कारण बघा की समाजाला हिंदुत्वाच्या ज्याला मी म्हणतेय की हिंदुत्वाच्या परिवर्तनाचा जो प्रयत्न आहे, हिंदू धर्माच्या परिवर्तनाचा जो प्रयत्न आहे, त्या प्रयत्नामध्ये अर्थातच हिंदुत्व असेल, नाव वेगळं असेल, हिंदू धर्मातून आलेलं हे हिंदुत्व आहे. त्यामुळे जर आपल्याला समाजातले दोष नाहीसे करायचे असतील, समाजाचं संघटन करायचं असेल, तर आपल्याला कुठलीही एकांगी भूमिका घेऊन चालणार नाही. आणि योग्य नेमकं काय आहे याचं भान राखावं लागणार आहे. योगायोग असा आहे बघा की बाबासाहेबांनी जरी येवल्याच्या धर्म परिषदेमध्ये हे जाहीर केलं की मी हिंदू म्हणून जन्माला आलो, परंतु मी हिंदू म्हणून मात्र मरणार नाही. आणि ती जी काही सगळी ती जी त्यांच्या विचारांमधली जी घुसळण आहे
त्यातून निघालेलं जे मंथन आहे ते बघितलं तरी एक गोष्टीचा योगायोग, जसं मघाशी अद्वंचींनी सांगितलं की स्वतः बाबासाहेब त्या शिबिरामध्ये, संघ शिबिरामध्ये आले होते, तसंच आपल्याला असं दिसतं बघा की बाबासाहेबांना का ते आले असतील. तर याचं महत्वाचं कारण असं आहे की हिंदू संघटन या विषयाचं महत्व बाबासाहेबांना खूप वाटत होतं. अगदी धर्मांतराच्या घोषणेनंतर सुद्धा आपल्याला आठवत असेल की जाती संस्थेचे उच्चाटन नावाचं जे त्यांचं भाषण आहे, जे पुढे प्रबंध रूपामध्ये प्रकाशित झालं, त्याच्यामध्ये त्यांनी म्हटलं होतं की हिंदू संघटन हे अतिशय उत्तम कार्य आहे. आणि ते का महत्वाचं आहे, का उत्तम आहे, तर हिंदू संघटन म्हणजे हिंदू लोकांचे ऐक्य करणे, त्यांच्यात सामाजिक आणि राष्ट्रीय एकात्मता निर्माण करणं आणि तो समाज संघटित, समर्थ आणि प्रबळ व्हावा असा प्रयत्न करणं. संघटन आणि सहजीवन हे खरं म्हणजे राष्ट्र सांभाळण्याचं एक पवित्र उद्दिष्ट असतं. मात्र दुर्दैवानं जाती व्यवस्थेमुळे ते असंभव झालेलं आहे याची खंत बाबासाहेबांनी शेवटपर्यंत व्यक्त केली. आणि जोपर्यंत संघटन नाही तोपर्यंत हिंदू हा दुर्बल आणि लाचार राहणार आहे. आणि म्हणूनच आपल्याला दिसेल असं की बाबासाहेबांनी पुन्हा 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 हे जे आहे की जरी ते योग्य वेळेला हिंदू धर्मातून बाहेर पडले तरी देखील आपल्याला असं दिसेल की त्यांच्या मनामध्ये हिंदू धर्माबद्दल, हिंदू बांधवांबद्दल एक अतिशय आंतरिक जिव्हाळा, ओलावा नक्कीच होता. आणि याचं जे एक अतिशय वेगळं रूप आहे ते आपल्याला माहिती आहे की ते प्रगट झालेलं आहे ते हिंदू कोड बिलाच्या निमित्तानं. हिंदू कोड बिलाच्या वेळेला आपल्याला माहिती आहे की बाबासाहेबांनी जो आग्रह धरलेला होता की मी जे हिंदू कोड बिल मांडलेलं आहे ते हिंदू कोड बिल किंवा हिंदू संहिता विधेयक हे संसदेमध्ये जसंच्या तसं मंजूर व्हावं. या हिंदू कोड बिलाची चर्चा करत असताना अर्थातच मला हेही माहितीये की विरोधक सगळेच असं म्हणतील की म्हणजे मग तेव्हा काही बाबासाहेब एकटे होते का? नाही, बाबासाहेब तर होतेच, ते समितीचे अध्यक्ष म्हणून होते. पण त्यावेळेला पंडित जवाहरलाल नेहरू होते, बी.एन. राव होते, जे.बी. कृपलानी होते, मौलाना अबुल कलाम आझाद होते, डॉक्टर राजेंद्र प्रसाद होते, हंसाजी मेहता होत्या, एन.जी. रंगा होते, अरुणा असफ अली होत्या, फ्रँक अँथनी होते, कितीतरी नाव अशी सांगता येतील. जयपाल सिंग मुंडा होते. विविध विचारसरणीचे, विविध प्रांतातील आणि वेगवेगळ्या धर्माची लोक ही या सगळ्यामध्ये असताना बाबासाहेबांनी जो आग्रह धरलेला आहे तो आग्रह मला असं वाटतं की त्याचा देखील आपण विचार करणं महत्वाचं आहे. कारण बाबासाहेबांच्या दृष्टीनं हिंदू कोड बिल हे केवळ हिंदू या नावाने येणारं नाही, तर हिंदू ही इथली संस्कृती, हिंदू हा इथला प्राण आहे. आणि अशा वेळेला जर संघटन आणि सहजीवन आपल्याला पूर्ण करायचं असेल, संघटनाला आणि सहजीवनाला जर महत्वाचं स्थान द्यायचं असेल, तर हे हिंदू कोड बिल मंजूर होणं ही काळाची गरज आहे, हे बाबासाहेबांनी सांगितलेलं होतं. आणि याचं कारणच असं आहे बघा की जर बाबासाहेबांची स्वतःची एक भूमिका तुम्हाला आठवत असेल की ज्या वेळेला त्यांना ह्याचं अध्यक्षपद दिलं गेलं भारतीय संविधान समितीचं, त्यावेळेला बाबासाहेबांनी असं म्हटलेलं होतं की जेव्हा हिंदूंना वेद हवे होते तेव्हा त्यांनी ते काम महर्षी व्यासांना दिलं की जे स्वतः सवर्ण हिंदू नव्हते. हिंदूंना जेव्हा महाकाव्याची गरज भासली तेव्हा त्यांनी ते काम वाल्मिकींना दिलं, तेही हिंदू नव्हते. आणि आता जेव्हा गरज आहे, संविधानाची गरज आहे, तेव्हा त्यांनी ते काम मला दिलंय. मात्र बघा, हे काम मला दिलंय असं बाबासाहेब म्हणतात, पण त्याच वेळेला हे काम मला दिलंय म्हणजे या अखंड हिंदू संस्कृतीतल्या एका यथायोग्य ज्याची काय म्हणूया, जो त्याला सर्वथैव योग्य आहे अशा व्यक्तीला दिले. आणि म्हणूनच आपल्याला असं दिसेल की बाबासाहेबांनी लेखा समितीच्या अध्यक्षपदाची जबाबदारी आल्यानंतर म्हटलेलं आहे की आता मला संपूर्ण देशाची राज्यघटना तयार करायची आहे. ती केवळ अनुसूचित जाती जमातींसाठी नाही, ती भारतातील सर्व लोकांसाठी, सामान्य लोकांसाठी करायची आहे. आणि या भूमिकेत बाबासाहेब जे आलेले आहेत
त्याचं महत्वाचं कारण आहे की पटो न पटो पण बाबासाहेबांवर असलेले संत साहित्याचे जे संस्कार आहेत. कारण राष्ट्रीय दृष्ट्या समाजाला बांधून ठेवणारी मूल्य परंपरा, जीवन परंपरा यांचा विचार करताना हे सांस्कृतिक ऐक्य जे आहे ते कसं अबाधित राहील याचा बाबासाहेबांनी विचार केलेला आहे. आणि तो विचार केल्यामुळेच असं खूप वेळा दिसतं की बाबासाहेब आणि संत साहित्य याच्यामध्ये नेहमीच तुम्हाला एक अंतरंग संबंध दिसेल. बाबासाहेबांना आपल्याला असं वेगळं काढता येणार नाही. आज जे काही असं म्हटलं जातं की हिंदूंच्या देवतांना कमी लेखलं गेलं अमुक तमुक, तर त्यांच्या बांधवांनी लक्षात घ्यायला पाहिजेत आणि सगळ्यांनीच लक्षात घ्यायला पाहिजेत की बाबासाहेबांची ही जी महत्वाची भूमिका आहे ना, ही भूमिका जर आपण लक्षात घेतली तर आज जे काही आपल्यामध्ये मनभेद आणि मतभेद निर्माण होत आहेत आणि त्यातून जो एक समाज असा विस्कळीत झालेला आहे तो विस्कळीत होणार नाही. 1952 साली आपल्याला मगाशी म्हटल्याप्रमाणे हिंदू कोड बिलाची चर्चा करत असताना बाबासाहेबांनी हिंदू धर्माचा जो व्यापक असा परिघ स्पष्ट केलेला आहे की ज्याच्यामध्ये हिंदू कोणाला म्हणता येणार नाही. त्याच्यात त्यांनी यहुदी, ख्रिश्चन, पारशी आणि मुस्लिम हे वगळता इतर सर्व आज ज्यांना स्वतंत्र धर्म म्हणूया, मग ते बौद्ध धर्म असेल, सिख धर्म असेल, या सगळ्यांना त्यांनी हिंदुत्वाच्या परिप्रेक्षामध्ये आणलेलं आहे. वेगवेगळे संप्रदाय आणलेले आहेत. आणि एवढंच नाही तर ते असं म्हणाले की याच्या खेरीज ज्यांना असं वाटतंय की आम्ही हिंदू नाहीत तर त्यांच्यावरती आपण हिंदू आहोत हे नाही, आपण हिंदू आहोत याची मला खात्री आहे, पण आपण हिंदू नाहीत असं ज्यांना वाटतंय त्यांच्यावर ते सिद्ध करण्याची जबाबदारी असणार आहे. आणि ही जबाबदारी का आहे तर एक नक्कीच आहे बघा की बाबासाहेब हे काही केवळ कायद्याचे तज्ज्ञ नाहीये. बाबासाहेबांनी इथल्या भारतीय संस्कृतीचं एक अतिशय मूलगामी चिंतन केलेलं आहे. ऋषी मुनींच्या सारखं काय योग्य काय अयोग्य, ज्याला आपण असं म्हणूया की वेळ आपल्याकडे थोडा आहे, पण ज्याला चतुन ऋत या संकल्पनेतून जो भारतीय धर्म विकसित झालेला आहे त्या धारण करणाऱ्या ऋताप्रमाणे समाज हिताला समाज कल्याणाला गती देणाऱ्या ऋताप्रमाणे बाबासाहेबांनी भारतीय संस्कृतीतलं नेमकं जे स्वत्व आहे सत्व आहे ते नेमकेपणाने हेरले. आणि म्हणूनच आपल्याला आठवत असेल की जी व्याख्या केली जाते धर्माची, धर्मोधारयते प्रजा, ही जी व्याख्या आहे ती एकीकडे तुम्हाला संतांनी उचलून धरलेली दिसते आणि आधुनिक काळात तीच व्याख्या बाबासाहेबांनी उचलून धरलेली दिसते. आणि म्हणूनच बाबासाहेबांनी जे म्हटलेलं होतं बघा त्याचा पुन्हा आपल्याला विचार केला पाहिजे. धम्मा इज सोशल अँड रिलिजन इज पर्सनल. आज काय झालंय बघा की आपण या दोन्हींमध्ये गोंधळ करतोय. आपण काय करतोय ते ज्या बाबासाहेबांनी सामाजिक समरसतेला म्हणजेच हिंदुत्वाच्या विकास प्रक्रियेला आधुनिक काळात महत्वाचं योगदान दिलंय ते योगदान लक्षातच घेत नाही. आपण काय करतोय आज दोन वेगळ्या पातळ्यांवर जगतोय. आणि हे का जगतोय तर पुन्हा मगाशी म्हटल्याप्रमाणे हे जे मनभेद आपल्यामध्ये निर्माण होत आहेत, मला असं वाटतं की अखिल भारतीय अधिवक्ता परिषदेचे हे सगळेच आपण अतिशय विचक्षण बुद्धिमान मंडळी आहात, तर हे तुम्ही पुन्हा पुन्हा सांगायला पाहिजे की हे जे बाबासाहेबांचं म्हणणं आहे ना ते आज रिलिजन इज पर्सनल आणि धम्मा इज सोशल. आणि हा जो धम्मा आहे हा धम्मा हा केवळ बौद्ध धम्म नाहीये, हा एकूण भारतीय संस्कृतीचा मूलाधार असलेला हा हिंदू कोड बिल आहे. आणि म्हणूनच तुम्ही बघितलं असेल की आज आपण वेगवेगळ्या तऱ्हेने मांडणी केली जाते. बाबासाहेबांना आपण मार्क्सवादी पंथामध्ये काही मंडळी नेऊन बसवतात, पण बाबासाहेबांनी स्वतः मार्क्सवादी सिद्धांताला जंगलातल्या वनव्याची उपमा दिलेली ती आपण विसरलोय. बाबासाहेबांनी मुस्लिम धर्माबद्दल आणि मुस्लिमांबद्दल काय म्हटलंय हे देखील आपण आज विसरलोय. आणि करतोय काय आपण बघा की बाबासाहेबांची वर्गवारी ही आपण मार्क्सवादी किंवा कम्युनिस्ट विचारवंत, त्यांना प्रेरणा देणारे विचारवंत अशा तऱ्हेने केली जातीये. एक आहे की बाबासाहेबांनी समाजामध्ये वावरत असताना मला पुन्हा पुन्हा सारखं असं म्हणावं असं वाटतंय, म्हणजे
भारतीय संत हा माझ्या मुळामध्ये चिंतनाचा विषय आहे. पण बाबासाहेबांचं जीवनचरित्र वाचत असताना, बाबासाहेबांचं जीवनकार्य बघत असताना मला असं जाणवतं की अरे दोघांमध्ये काही फरक नाही. आधुनिक संत म्हणावेत असं बाबासाहेबांचं काम आहे. जे सोसलंय संतांनी, म्हणजे विश्वरागे झाले वन्नी संते सुखे व्हावे पाणी, ह्या मुक्ताबाईंचं म्हणणं हे बाबासाहेबांच्या रूपाने आधुनिक पद्धतीने सिद्ध झालेलं आहे. बाबासाहेबांनी टोकाचं उपेक्षा, टोकाची गरिबी, टोकाचं जे जे काही प्रतिकूलता आहे ती सगळी सोसली बघा. पण ती सोसत असताना सुद्धा आणि विशेष म्हणजे स्वतंत्र वाटणाऱ्या, मी आता स्वतंत्र वाटणाऱ्या का म्हणते, कारण बाबासाहेबांनी ज्या बौद्ध धर्माचा स्वीकार केलेला आहे तो बौद्ध धर्म पुन्हा हिंदुत्वाच्या व्यापक परिप्रेक्षात येणारी एक तत्वशाखा आहे. त्यावेळेला कल्पना करा की बाबासाहेबांनी जर ही तत्वशाखा सोडून अन्य ख्रिश्चन काय किंवा मुस्लिम काय या धर्माच्या त्यांना आलेली प्रलोभनं आणि हे सगळं माहितीये, त्यातल्या एकाही प्रलोभनाला बळी न पडता बाबासाहेब जेव्हा व्यापक अशा राष्ट्रहिताचा विचार करतात, राज्यघटनेमध्ये व्यक्तीचा भौतिक विकास, त्यासाठी त्याला मिळणाऱ्या समान संधी, त्याला मिळणारे समान हक्क यांची चर्चा करतात आणि त्याच वेळेला हक्क देखील नमूद करतात. नेमकं हेच आहे की नाही बघा, की काही शतकांपूर्वी संतांनी जे मांडलेलं आहे की संत हे भक्तीच्या क्षेत्रामध्ये किंबहुना ज्याला आपण सोशल मुवमेंट म्हणूया, भक्ती ही त्यांनी सोशल मुवमेंट म्हणून वापरलेली, एक सामाजिक शक्ती म्हणून वापरली. त्यावेळेला संतांनी काय केलेलं दिसतं की एकीकडे भक्तीच्या रूपानं त्यांनी अलौकिकाचा ध्यास घेतला आणि दुसरीकडे लौकिक जीवनाशी त्याचं असणारं नातं तुटू दिलेलं नाही. बाबासाहेबांनी नेमकं असंच केलंय बघा. बहुजन हिताय बहुजन सुखाय हा दृष्टिकोन बाबासाहेबांच्या सुद्धा या सगळ्या संविधानामध्ये आपल्याला आलेला दिसतो. पूर्व परंपरेचं भान आहे आणि ज्याला तुकोबांच्या भाषेत म्हणायचं की आम्ही वैकुंठवासी आलो याचं कारणाशी बोलिले जे ऋषी साच भावे वर्तावया, अशी भूमिका घेऊन संतांनी काम केलेलं आहे. प्रबोधनाचं काम केलंय आहे, अध्यात्माचं क्षेत्र, पण काम केलंय प्रबोधनाचं. बाबासाहेबांनी काम केलंय कायद्याच्या क्षेत्रात येणारं, पण त्याच्या मागे जी आहे ती अध्यात्माची बैठक आहे. आणि त्यामुळेच आपल्याला ही जी काही सांधे जोड आहे ना ती लक्षात घेणं हे फार महत्वाचं आहे बघा. प्रबोधनाचं कार्य करणाऱ्या संतांचं जे भान होतं सामाजिक समरसतेचं, म्हणजे मला हिंदुत्वामध्ये बदल करायचा, हिंदुत्वाच्या परिप्रेक्षामध्ये काही बदल घडवून आणायचे आणि हे बदल कोणाच्यासाठी घडवून आणायचे तर जनतेसाठी. बुडते हे जन न देखवे डोळा येतो कळवळा म्हणूया. पण जन म्हणत असताना एक भान आहे बघा, जनता जनार्दन आहे असं मानलं, परंतु संतांनी नेमका हे लक्षात घेतलं की जनता जनार्दन हा शब्द फसवाय. कारण या जनतेमध्ये काही मस्तवाल धनदांडगे असतात, वर्णश्रेष्ठत्वाच्या भ्रामक अभिमान बाळगणारे आणि स्वतःला एक उच्चवर्णीय समजणारी मंडळी असतात. सर्वसामान्यांमधल्या भोळ्या बाबड्यांना ते गर्जना करायला लावण्याची, त्यांना मोहात पाडण्याची ताकद त्यांच्यामध्ये असते आणि अशा अवसानघातके लोकांच्या भरवशावर एखादं राष्ट्रकार्य उभारणं अवघड असतं. आणि त्यामुळे अशा लोकांमध्ये जनार्दन राहणार नाही, कारण जनार्दन शेवटी असतो सज्जनांमध्ये. या सज्जनांमध्ये मात्र अन्यायाविरुद्ध उभी राहण्याची धमक असावी लागते आणि म्हणून जगतिकडे जगनायक हे अर्धवट सत्य हे संतांनी दाखवून दिलं. आणि म्हणून ते पुढचं काय म्हणतात की जगतिकडे जगनायक कळला पाहिजे विवेक. हा जो विवेक आहे ना तो मला वाटतं संतांनी सांगितलेला विवेक आधुनिक शब्दांमध्ये जर कोणी मांडला असेल तर तो भारतीय राज्यघटनेने मांडलेला आहे. आणि म्हणूनच संतांना काय झालं, संतांचा विशेष असा होता की संतांना प्रबोधन करायचं होतं, लोकजागृती करायची होती. जनता जनार्दनाच्या बाबतीमध्ये संत अतिशय दक्ष होते. जनी जनार्दन आहे परितो सज्जनी वसे, जन आणि सज्जनाला एकची करता नाहीये. जन आणि सज्जनाला एकची करता नाहीये, हे सगळं त्यांना भान आहे. नेमकं तेच दिसतं की नाही बघा. पण एक गोष्ट होती,
संतांकडे शासन करण्याची ताकद नव्हती. संतांकडे कुठल्याही तऱ्हेनं ते जे कोणी जातीभेदाविरुद्ध वागतायत किंवा जातीभेद मानतायत त्यांना शासन करण्याची ताकद नव्हती. समानतेचा समतेचा आग्रह त्यांनी धरलेला होता. माणूस म्हणून माणसाला बंधुतेने वागवावे हे अगदी केरळमधल्या अव्वय्यार पासून ते काश्मीर मधल्या लल्लेश्वरी पर्यंत सगळ्यांनी सांगितलेलं आहे. हे स्त्रियांचाही मी उल्लेख करते कारण भारतीय संत स्त्रिया आणि तो सगळा एक वेगळा विषय आहे, वेगळ्या व्याख्यानाचा विषय आहे की तो जो काही ज्या तऱ्हेनं संतांनी स्त्रीला समानतेचा जो परिप्रेक्ष्य बहाल केलेला आहे तो फार मोठा आहे. परंतु हा परिप्रेक्ष्य बहाल करत असताना कसलाही मगाशी म्हटल्याप्रमाणे शासन करण्याचा अधिकार संतांना नव्हता. मनपरिवर्तनावर त्यांनी भर दिला तरी राजदंड त्यांच्या हातामध्ये नव्हता. उलट काय केलं बघा, बाबासाहेबांच्या अध्यक्षतेखाली तयार झालेल्या राज्यघटनेच्याकडे दोन्ही आहे. बाबासाहेबांना आणि भारतीय कायद्याला असं वाटतं की हे नक्कीच आहे की मनपरिवर्तन झालंच पाहिजे, कारण मनपरिवर्तनाशिवाय कायदा खऱ्या अर्थाने लागू पडत नाही. मात्र या राज्यघटनेनं याच्या विरुद्ध जाणाऱ्या जातीभेद करणाऱ्यांना दंड देण्याचा अधिकार देखील राखलेला आहे. आणि म्हणून तुम्हाला आठवत असेल की राज्यघटनेची जी उद्देशिका आहे तुमच्या अधिवक्ता परिषदेमध्ये ती सांगण्याची गरज नाही, परंतु त्यातला प्रत्येक शब्द बघा कसा आहे की भारतातल्या सर्व नागरिकांना सामाजिक, आर्थिक आणि राजकीय विचार, अभिव्यक्ती, धर्म, श्रद्धा, उपासना यांचे स्वातंत्र्य. पुढचा महत्वाचा जो आहे आत्मदीप भव ज्याला आपण म्हणतो, आत्मप्रतिष्ठा फार महत्वाची. तुमचं आत्मसामर्थ्य तुम्हाला कळणं महत्वाचं आहे. आत्मप्रतिष्ठा आहे, संधीची समानता आहे आणि त्याची सुरक्षितता देण्यासाठी आणि समाजातल्या प्रत्येक व्यक्तीची प्रतिष्ठा जपण्यासाठी आपण कायद्याने बांधील आहोत. बघा, प्रत्येक व्यक्तीची प्रतिष्ठा जपण्याचा खरं तर याच्यापूर्वी मोठा प्रयत्न हा संतांनी केलाच होता ना. जेव्हा महात्मा बसवेश्वर असं म्हणतायत की इथे कोणी कमी नाहीये, तुम्हाला जेव्हा गोत्रनामाची विचारणा केली जाते तेव्हा तुम्ही मान खाली घालून का जमीन गिरवता? तुम्ही ठामपणे सांगायला पाहिजे. मी सांगतच असतो ना की माझा हा जो कोणी आहे धोर कक्कय्या माझा काका आहे किंवा अमुक एक माझा बंधू आहे, तो माझा ते माझे आजोबा आहेत, हे मी सांगत असतो. हे मी सांगायलाच पाहिजे. तसंच आहे की मनपरिवर्तन हे करत असताना पण ते कायद्याने बांधील नाहीयेत. हेही सांगितलं गेलं आपल्याकडे, ब्राह्मण क्षत्रियो वापी वैश्यो वा शूद्रैव वा अंत्यजो वा शिवो भक्त शिवन मान्य बसहा. भारतातला त्या काळातला मध्ययुगातला अतिशय ज्याला आपण पुरोगामी म्हणूया असा संप्रदाय म्हणजे वीरशैव लिंगायत संप्रदाय आहे की ज्यानं एकदा गळ्यामध्ये इष्टलिंग धारणा केल्यानंतर कसल्याही तऱ्हेचे जातीभेद मानू नयेत हे पुन्हा पुन्हा सांगितलेलं आहे. महात्मा बसवेश्वर त्यातून येणारं नाव आपल्याला माहिती आहे की जे वीरशैव तत्व प्रणालीचे मोठे प्रचारक आहेत. शिवभक्ती समावेशक जाती परिकल्पना इंधनेश्वर अग्नी दग्धेशु कोवा भेदा प्रकृती. एकदा अग्नी पेटला की त्याच्यामध्ये ओलं सुख सगळं जळतं. तसं शिवभक्ती किंवा कुठलीही भक्ती क्षेत्रामध्ये समानताच आहे. तिथे भक्तीच्या दृष्टीनं कोणी लहान किंवा मोठा नाहीये. आणि हे म्हणत असताना काय केलं बघा, नेमकं हेच सूत्र वेगळ्या अर्थानं फक्त कायद्याच्या भाषेमध्ये आपल्याला बांधलेलं दिसतं. घटनेचं जे कलम 15 आणि 16 आहे त्याच्या अन्वये आपल्याला हेच दिसतं ना की बांधिलकी जर आपण निभावली नाही, हे सगळे माझे बंधू आहेत, मी जाती भेद कुणालाही लिंग वर्ण जात याच्यामुळे कमी लेखता येणार नाही. आणि असे जर कमी लेखलं तर ही घटनेची भारतीय राज्यघटनेची पायमल्ली होते आणि त्याच्यासाठी न्यायालयीन शिक्षेला सामोरं जावं लागतं. आणि म्हणून आपल्याला आठवतंय की एकीकडे आम्ही असं म्हणत होतो की सगळे संतांनी असं सांगितलेलं आहे ना, एक बसवेश्वरांचं एक वचन आहे की नेलबोंदे होलगरी शिवालय के, की गावाबाहेरची वस्ती काय किंवा शिवालयाची जमीन काय, भूमी ती एकच असते. आचमनाचं पाणी आणि मुख मार्जनाचं जे पाणी आहे ते एकच असतं. हे जर तुम्ही समजून घेतलं
तर माणसाचं कुल आणि जात एकच आहे. आणि ते कुल आणि जात कोणती आहे? माणूस पण. त्याचा धर्म एकच आहे. कोणता धर्म आहे? मानव धर्म. आणि त्याच्यात कोणीही भेदाभेद करू नये. कुडल संगम देवा. आता नेमकं बघा की आम्ही काय केलं की ज्या वेळेला 26 जानेवारीला हे माझं म्हणणं होतं, हे माझं म्हणजे माझ्या संस्कृतीचं, माझ्या भारतीय परंपरेचं म्हणणं होतं, माझ्या हिंदुत्वाच्या परिप्रेक्षात येणाऱ्या सगळ्या संप्रदायांचं म्हणणं होतं. फक्त ह्या म्हणण्याला कायदेशीर चौकट नव्हती. आपण काय केलं? 26 जानेवारी 1950ला ज्या वेळेला भारतीय प्रजासत्ताक अस्तित्वात आलं, त्यावेळेला या सगळ्या म्हणण्याला एक कायद्याची चौकट मिळाली. 2 वर्ष 11 महिने 12 दिवस एवढ्या कालावधीमध्ये जगडव्याळ अशा घटना निर्मितीचं काम झालं. जग सुद्धा आजही आश्चर्यचकित होतं. म्हणजे 300 सदस्य असलेल्या घटना समितीनं हे जगडव्याळ असं काम पूर्ण केलं. याच्यामध्ये खूप मोठा वाटा बाबासाहेबांचा आहे. पण बघा 300 माणसं एकत्र येऊन काय करू शकतात याचं जगातलं हे उदाहरण आहे. आणि याच्यामध्ये बाबासाहेबांची भूमिका ही अत्यंत महत्वाची आहे, हे निश्चितच आहे. त्यांच्या मार्गदर्शनानं, सक्रिय सहभागानं जगातली सर्वात मोठी लिखित राज्यघटना तयार झाली. 22 विभाग त्याच्यामध्ये आहेत, 365 कलम आहेत, 12 परिशिष्ट आहेत, घटना दुरुस्तीतून जोडलेली अनेक अतिरिक्त कलम आहेत, अनुच्छेद आहेत. हे काही हे सांगायलाच नको. जगडव्याळ असं हे सगळं काम आहे. आणि हे जगडव्याळ काम करत असताना आपण काय केलं की 1950 साली ज्या वेळेला 26 जानेवारीला हे काम पूर्ण झालं, त्यावेळेला त्याचा उल्लेख असा केलाय की आम्ही काय केलंय, 1970च्या आधीचं 1947चा दिवस आठवून बघा. खरं म्हणजे 21 एप्रिल 1947 हे घटना समितीच्या दृष्टीनं अतिशय महत्वाचा दिवस आहे. केवळ भारतीयांच्या नाही तर खरं म्हणजे जी मंडळी लोकशाहीला मानतात, जी मंडळी माणसांना समान मानतात, अशा जगातल्या सर्वांच्या दृष्टीनं हा अतिशय उल्लेखनीय आणि आदरणीय ठरावाचा दिवस आहे. कारण याच दिवशी घटना समितीने एक अतिशय महत्वाचा असा ठराव केलेला होता. आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे की त्यांनी जगाला गरजून सांगितलं होतं की आम्ही भारतीयांनी मानवतेला कलंक लावणारी अस्पृश्यतेची रूढी कायद्यानं बंद केली. बघा हा जो भाग आहे ना तो फार महत्वाचा आहे की कायद्यानं ती रूढी बंद होणं. आणि जर कोणा मनुष्यावर अस्पृश्यता लादली गेली तर तो दंडनीय अपराध ठरेल. आता इसवी सनाच्या 6व्या-7व्या शतकापासून आणि त्याच्याही आधी ऋग्वेदामध्ये म्हटलं गेलं की पुन्हा पुन्हा सांगितलं गेलं की समान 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 सगळे आहेत. पण मधल्या काळात काय झालं याचं उत्तर देता येत नाही. वर्णांचं रूपांतर जातीमध्ये झालं आणि मग 6व्या-7व्या शतकापासून आळवार नायनमार उभे राहिले जातीभेदाविरुद्ध पहिल्यांदा. दक्षिणेकडे आलेल्या या आळवार नायनमारांचं त्यातून निर्माण झालेली भक्ती चळवळ, सोशल मुवमेंट ही अगदी आसाम पर्यंत आणि त्याच्याही पुढे गेलेली आपल्याला दिसते. ईशान्य भारत आणि सगळं व्यापलेलं दिसतं. आणि ह्या सगळ्या व्यापण्याला, या सगळ्या मनपरिवर्तनाला कायद्याची चौकट 21 एप्रिल 1947च्या दिवशी आपण जगाला गरजून सांगितलं की आम्ही भारतीयांनी मानवतेला कलंक लावणारी अस्पृश्यतेची रूढी कायद्याने बंद केली आहे. कारण सगळं उद्देशिकेमध्ये हेच आहे की आपण आपल्याला ही राज्यघटना अर्पण केलेली. त्यामुळे आपण आपल्याला जेव्हा अर्पण करतो तेव्हा स्वाभाविकपणेच आपली जबाबदारी वाढतीये. सामाजिक समरसतेची जबाबदारी का वाढतीये? कार्यकर्त्यांची का प्रत्येकाची वाढायला पाहिजे? कारण ते शेवटी तो आपला भाग आहे. आता तुमच्यामध्ये असमानता असेल, तुमच्यामध्ये विषमता असेल तर ती दूर दुसरं कोणी करणार नाही. यदा यदा ही धर्मस्य वगैरे आता नाहीये. कारण आता एका अर्थाने राज्यघटनेच्या रूपानं परमेश्वराने अवतार घेतलाय आणि ती राज्यघटना जेव्हा तुम्हाला समर्पित झाली तेव्हा तुम्हीच प्रत्येक जण, स्वतंत्र भारतातला प्रत्येक नागरिक हा आता ईश्वरी अवतार आहे. त्याची ती जबाबदारी आहे. यदा अधर्मस्य दूर करणं, असमानता दूर करणं, जातीभेद न मानणं. आणि म्हणून तो दंडनीय अपराध ठरलेला आहे. आणि त्यामुळेच काय झालं की आजवर ज्यांना माणूस म्हणून साध्या सुद्धा गोष्टींना दूर राहावं लागलं होतं, साधं जगणं सुद्धा ज्यांना
संबोळी म्हणून ओरडून सांगावं लागत होतं, त्या सगळ्या वंचितांच्या घटनेतल्या तरतुदीनुसार लोकसंख्येच्या प्रमाणामध्ये स्वतः राज्य करण्यासाठी विधिमंडळात आणि संसदेत जागा मिळालेल्या आहेत. हक्काच्या नोकऱ्या आहेत, शासकीय पद आहेत, अध्ययनाचे हक्क आहेत आणि त्यामुळे त्यांनी तुम्हाला आठवत असेल की त्यावेळेला जो न्यूयॉर्क हेरॉल्ड आहे त्यांनी एक या ठरावाचा उल्लेख करताना असं म्हटलेलं होतं की तो फार शब्द महत्वाचा होता. अस्पृश्यता नष्ट करण्याचा हा ठराव म्हणजे दुसऱ्या महायुद्धानंतरचा जगातील एक टवटवीत व स्वच्छ प्रकाश किरणांचा झोत आहे. आता हे जे बाबा याच्या मागे जे सगळं आहे ना बघा, ते घटना समितीच्या सदस्यांचं योगदान आहे, बाबासाहेबांचं त्याच्या मागे असणारं चिंतन आहे. महाडच्या चौदार तळ्यापासून त्याच्या सत्याग्रहापासून बाबासाहेबांची जी झंझावती चळवळ आहे, अभ्यासपूर्ण लेखन, वक्तृत्व सगळं आहे. आणि सर्वात महत्वाचं नक्की हेच आहे की ह्या सगळ्याच्या जोडीला बाबासाहेबांच्या व्यक्तिमत्वामध्ये असणारा एक जो आज आपण त्याची जाहीर उच्चार करायला का घाबरतो माहित नाही, पण बाबासाहेबांच्या या चिंतनशील राष्ट्रीय एकात्मतेचं भान राखणाऱ्या व्यक्तिमत्वामध्ये भक्ती चळवळीशी असणारे जे ऋणानुबंध आहेत ना, ते अतिशय त्यांच्या सगळ्या त्या व्यक्तिमत्वाचा खरं म्हणजे कणा आहे. पण आज काय आहे की मला हे खात्री आहे की ज्या वेळेला असं म्हटलं जातं की बाबासाहेब आणि भक्ती चळवळ वगैरे, की लगेचच आपल्याला त्याची ॲलर्जी असल्यासारखी दिसते. आपल्याला आठवत असेल एक नवीन त्या दृष्टीने अभ्यास झालेला आहे. विश्वकोश कार्यालयातले ज्येष्ठ संपादक आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या वाङ्मयाचे ज्येष्ठ संग्राहक श्री सतीश कुलकर्णी यांनी एक मुलाखत दिलेली होती. संत साहित्याचे ज्यांना मराठी हिंदी मधले अभ्यासक मानले जाते डॉक्टर अशोक कामतांना, आणि त्यांनी काही गोष्टी सांगितलेल्या होत्या. हे सगळं संत साहित्य अनुबंध नावाच्या पुस्तकामध्ये स्पष्टपणे नमूद केलेलं आहे. त्याच्यामध्ये डॉक्टर बाबासाहेब आणि ज्येष्ठ समीक्षक प्रभाकर पाध्ये यांच्या पहिल्या भेटीचा एक प्रसंग आहे. संत साहित्य काही अनुबंध पद्मगंधा प्रकाशनचं 2003 साली झालेलं प्रसिद्ध हे पुस्तक जरूर बघा. आणि त्यानुसार त्यांनी प्रभाकर पाध्येंनी असं म्हटलंय की ज्ञानेश्वरीवर बोलताना डॉक्टर तन्मयतेने रंगून जा. आपण काय म्हणतो बघा की नाही बाबासाहेबांनी भगवद्गीता मानली नाही, बाबासाहेबांनी सगळ्या हिंदू धर्म ग्रंथांवर टीका केली. पण मला असं वाटतं बघा की ह्या ज्या सगळ्या गोष्टी आहेत ना, आपण पुन्हा एकदा तटस्थतेच्या प्रकाशामध्ये तपासून पाहणं फार गरजेचं आहे. दादरच्या R.M. भट प्रशाळेमध्ये शब्द सामर्थ्य कसं असतं हे स्पष्ट करताना बाबासाहेबांनी ज्ञानेश्वरीतली एक ओवी घेऊन त्याच्या आधारे समाज प्रबोधनकांचे गुण कोणते कोणते असतात हे स्पष्ट केलेलं. एवढंच नाही तर आपल्याला आठवत असेल बाबासाहेबांचे जे चरित्रकार आहेत खैरमोडे यांनी एक नोंद केलेली आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे अंतरंग द.न. गोखले मौज प्रकाशननी केलेलं जे प्रकाशित केलेलं पुस्तक आहे त्याच्यामध्ये ही नोंद आहे की खैरमोडे असे म्हणाले होते की वर्तमानपत्र काढण्याचं मुकरर केल्यावर बाबासाहेबांनी ठरवलं होतं. आपल्याला माहितीये की बाबासाहेबांनी मूकनायक आणि बहिष्कृत भारत ह्याची जेव्हा म्हणजे साप्ताहिक आणि वृत्तपत्राची निर्मिती केली तर त्यावेळेला खैरमोड्यांचा त्याच्यावर असं हे आहे म्हणजे संदर्भ असा आहे की वर्तमानपत्र काढण्याचं मुकरर केल्यानंतर साहेबांनी मुकुंदराय, मुक्तेश्वर, ज्ञानेश्वर, तुकाराम, रामदास इत्यादी संतांचे वाङ्मय विकत घेऊन त्यांचा अभ्यास केला. आणि तो अभ्यास केल्यामुळे असेल बघा, आठवत असेल आपल्याला की बाबासाहेब हे संत साहित्याचे साक्षेपी अभ्यासक होते. कारण काय झालं की संत साहित्य सुद्धा आपण बदनाम केलंय. ते आपण ज्या संतांनी आयुष्यभर चमत्कार नाकारले त्या संतांच्या नावावरच आपण चमत्कारांची एक अशी जंत्रीच्या जंत्री देत असतो. ही जी बाबासाहेबांची जी एक अलक्षित मुलाखत 1940ची हवी देसाई यांनी केलेली त्याच्यामध्ये हे उल्लेख आहे की बाबासाहेबांनी असं म्हटलेलं होतं की बहुतेक सर्व संत वाङ्मय मी वाचला आहे. आणि आपल्याला आठवत असेल की बहिष्कृत भारताच्या शीर्षस्थानी
जे बहिष्कृत भारत आपण त्याच्याकडे क्रांतीपत्र म्हणूनच बघतो, त्याच्या शीर्षस्थानी त्यांनी ज्ञानेश्वरीतली जी ओवी टाकलेली होती, आता कोदंड घेऊनी हाती आरूढ पायी रथी जगी कीर्ती रूढवी स्वधर्माचा मानू वाढवी. गीतेतला काही भाग हा बाबासाहेबांना अमान्य होता. तो असलाच पाहिजे. ज्यांना स्वतंत्र प्रज्ञा आहे तो सगळ्याच गोष्टी मान्य करणार नाही. पण एक लक्षात घ्या की त्यातला काही भाग बाबासाहेबांना अमान्य होता, पण सगळी भगवद्गीता त्यांनी नाही नाकारली. कारण शेवटी काय आहे, ही जी सगळी भगवद्गीता असेल, ज्ञानेश्वरी असेल, त्याचा एक भाग नक्कीच आहे ना, लोकसंस्था रक्षणीय सर्वथा. लोकसंस्थेचं जर रक्षण करायचं असेल तर या गोष्टी कराव्याच लागणार आहेत, हे बाबासाहेबांना माहिती आहे. किंवा आपल्याला आठवत असेल की मुक्तनायक या साप्ताहिक जे 1920च्या त्याचा जो पहिला अंक आहे, त्याच्या शीर्षस्थानी सुद्धा तुकारामांचं, संत तुकोबारायांचं एक वचन आहे, काय करू आता धरून या भीड निशंक हे तोंड वाजविले नव्हे जगी कोणी मुकियाचा जाणे सार्थक लाजून नव्हे. आता हे आपण सगळं पुन्हा एकदा आठवणार आहोत की नाही. 3 फक्कड गुरूंचा जर समावेशामध्ये एक गौतम बुद्ध आहे की ज्यांना अध्यात्माची एक नवीन धरोहर, भारतीय जेव्हा कर्मकांड आहे हिंदू धर्मामधलं, ते कर्मकांड आणि यज्ञयाग नाकारत त्यातला फक्त हिंदू धर्मातला सत्वांश ग्रहण करत आणि त्याला स्वतःच्या प्रज्ञेची जोड देत एक नवीन विचार प्रवाह गौतम बुद्धांनी मांडलेला आहे. कबीरदास त्यांचं एक क्रांतिकारकत्व आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. आणि महात्मा फुले हे सगळ्यांचे जर उल्लेख केले तर तुमच्या असं लक्षात येईल की यातल्या प्रत्येकानं आध्यात्मिकता कुठेच सोडलेली नाहीये. हे देखील एक आपण लक्षात घेतलं पाहिजे. माझ्याच पुस्तकाला परमपूजनीय मोहनजी भागवत यांनी एक सुरेख प्रस्तावना लिहिलेली आहे आणि त्याच्यात त्यांनी हे म्हटलेलं आहे की विषमतेविरुद्ध लढाई करताना सर्व भारतीय समाज सुधारकांनी समतेचे तात्विक अधिष्ठान आध्यात्मिक मानलेलं आहे. आणि म्हणूनच वंदनीय महात्मा ज्योतिबा फुल्यांनी सृष्टी निर्मिकाची कल्पना केलेली आहे. तर पूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी स्वातंत्र्य, समता आणि बंधुता ही तत्वत्रयी आपण फ्रेंच राज्यक्रांतीतून न घेता तथागत बुद्धांच्या तत्वज्ञानातून घेतली आहे. तसेच बंधुभाव किंवा मानवता हा धर्म आहे असे प्रतिपादन केले आहे. बघा, हे आपण विसरतोय की काय, कारण आज वीरशैव लिंगायत धर्माचे जे काही पंचाचार्य आहेत ते पंचाचार्यांचा जो उद्घोष असतो तोच मुळे आहे की धर्माने विश्वाला शांती मिळते, मानवता धर्माचा विजय असतो. आता आपल्याला हेही माहित नाहीये. आज आपण पुन्हा वीरशैव लिंगायत म्हणून एक स्वतंत्र धर्म म्हणून काही लाकडं पेटती टाकता येतात का याचेही प्रयत्न चालू आहेत. त्यामुळे बघा की मानवता हा धर्म याचं बाबासाहेब जेव्हा प्रतिपादन करतात किंवा जुन्या समाजात रुजलेल्या अनिष्ठ रूढींचे संपूर्ण निखंदन करताना, जुन्या जळमटावर प्रहार करताना, पूर्वजांच्या चुका निर्ममतेने उघड्या पाडत असताना या पूर्वजांवरही या प्रहारांचे आघात होणे स्वाभाविक आहे. लक्षात बरोबर आहे की जे जे चुकीचे नाही त्याच्यावर आघात केलेच पाहिजे. आज कुठल्याही तऱ्हेनं जातीयता, अस्पृश्यता, दुसऱ्याला कमी लेखणं हे निंदनीयच आहे. त्याच्यावर आपण प्रहार केलेच पाहिजेत. परंतु ते प्रहार करत असताना आपल्यामध्ये मनभेद निर्माण होत नाही ना. आपल्या आपापसातल्या मनभेदामुळे इतर काही तापलेले तवे आपले तापवून तरुण पिढीला या विशाल अशा संस्कृतीपासून दूर नेत नाहीत ना, हे पाहणं फार गरजेचं आहे. आणि म्हणूनच बघा की नेहमीच असं वाटतं की बाबासाहेब असतील किंवा त्यांचे फक्कड 3 गुरु असतील किंवा सगळी भारतीय संत परंपरा असेल, या सगळ्यांनी पढीक विद्वत्तेपेक्षा अनुभव महत्वाचा नाही. त्यांचं सगळ्यांचंच म्हणणं हे आहे की ज्ञानी म्हणविणाऱ्या विद्वानानं समाज जोडला पाहिजे. आज असं होतंय का बघा, मी जेवढी डिग्र्या घेईल तेवढ्या माझ्या डिग्र्यांनी मी समाज कसा तोडता येईल हे बघत जाणं. समाज जितका फोडता येईल तेवढी मी विद्वान असं मानण्याची एक नवीन प्रथा रूढ होऊ लागली आहे. त्यामुळे
राष्ट्राचा तिथल्या संस्कृतीचा सखोल विचार केला पाहिजे, हे याच्याबद्दल बाबासाहेब दक्ष आहेत. आणि म्हणूनच बघा, बाबासाहेबांनी कित्येक गोष्टी, त्यांची जी राष्ट्रकल्पना आहे त्याच्यामध्ये जन आहे, भूमी आहे, संस्कृती आहे. आणि हे महत्वाचं मानल्यामुळे बाबासाहेबांनी आर्य आक्रमणाचा सिद्धांत नाकारलेला आहे. तेवढं मोठं धाडस आहे हे. आपण नवीन पिढीला हे सांगितलंच पाहिजे की हिंदू कोड बिल मी जसं म्हणजे मंजूर केलंय, ते जे हिंदू कोड बिल आहे ते जसंच्या तसं संसदेनं मंजूर केलंच पाहिजे. यासाठी बाबासाहेब राजीनामा द्यायला सुद्धा तयार झालेले आहे. आणि याचं कारण काय, तर बघा, मी हे म्हणत नाही, संघ परिवारातला कोणीही माणूस म्हणत नाही, तर वसंत आबाजी डहाकेंसारखी एक ज्याला आपण परिवर्तनवादी चळवळीतली व्यक्ती म्हणूया, ते असं म्हणतात की हे बिल मंजूर झालं पाहिजे. या भूमिकेवर बाबासाहेब ठाम होते. आणि म्हणूनच हे बिल म्हणजे डॉक्टर बाबासाहेबांचे हिंदू समाज सुधारणेच्या कामातील एक मोठे योगदान होते. बघा, का सामाजिक समरसता महत्वाची आहे, का हिंदू धर्म आणि हिंदुत्वामधली परिवर्तन महत्वाची आहेत, तर हे बाबासाहेबांनाही वाटत होतं. मला आठवत आहे की हे वाटत असताना ज्या वेळेला समरसता मंचाच्या अग्रभागी बाबासाहेबांचा फोटो किंवा त्यांची प्रतिमा वापरली गेली, तर त्यावेळेला मोठं वादळ निर्माण झालेलं होतं. पण बघा की हे हिंदू समाज सुधारणेतलं आहे. आपल्याला आठवत असेल की लंडनच्या गोलमेज परिषदेमध्ये बाबासाहेबांनी तोपर्यंत स्वतंत्र धर्म स्वीकारलेला नव्हता, पण लंडनच्या गोलमेज परिषदेमध्ये आपली नोंद प्रोटेस्टंट हिंदू व्हावी असा आग्रह बाबासाहेबांनी धरलेला होता. हे आपण विसरणार आहोत का? 11 जून 50ला ज्या वेळेला मुंबईमध्ये त्यांनी हिंदू कोड बिलावर जे व्याख्यान दिलेले तेही आठवत असेल की सबंध भारताला लागू पडणारा धर्मातीत असा समान नागरी कायदा करायचा असेल तर हिंदू कायद्याचे संहितीकरण आवश्यक ठरते, कारण हिंदू सुधारणा हा या देशातील विधिमंडळाने अंगीकारलेला सामाजिक सुधारणेचा सर्वात मोठा उपाय आहे. हे देखील वसंत आबाजी डहाक्यांनीच लिहून ठेवले, नमूद केले. मला असं वाटतं बघा, खूप बोलता येण्यासारखं. आणि म्हणून एक नक्कीच आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या निमित्तानं ही जी व्याख्यानमाला सुरू आहे, ती व्याख्यानमाला आपण त्यातलं 5वं पुष्प योगायोगाने माझ्याकडे आलेलं आहे. तर आणि आणखी हे संगीताताई असं म्हणाल्या की ही आम्ही आता अखंड ही प्रक्रिया चालू ठेवणार आहोत. तर मला असं वाटतं बघा की आपण अशा तऱ्हेने मांडणी केली पाहिजे की जुन्यातलं काय काय चांगलंय. संत साहित्याच्या निमित्तानं स्वत्व स्वाभिमान याचा एक चांगली धरोहर आपल्याकडे आहे. आणि जर आधुनिक सर्वसमावेशक आणि मानवतेला भूषण असणारा खरं म्हणजे धर्मग्रंथ म्हणता येईल असं साकार करणारी घटना समितीचे खरे भाष्यकार बाबासाहेब आहेत. आणि त्यामुळे आपल्याला एकीकडे भारतीय संविधानाचा अतिशय सखोल अभ्यास या मध्ययुगीन प्राचीन पार्श्वभूमीवर केला पाहिजे. आणि प्राचीन आणि मध्ययुगीन संत साहित्य असेल किंवा भारतीय जे काही धर्म साहित्य असेल त्याचा संविधानाच्या परिप्रेक्षामध्ये विचार केला पाहिजे. तसं जर केलं तर जी बाबासाहेबांनी खंत व्यक्त केली होती 25 नोव्हेंबर 1945ला की आपण भारतीय परस्परांचे सख्खे भाऊ आहोत, परंतु आज मात्र आपण बंधुभावाचं तत्व पाळत नाही. हे तत्व पाळण्यासाठी बाबासाहेबांनी आपल्याला प्रेरणा द्यावी, हे आपण त्यांच्याकडे मागणी करूया. आणि ती मागणी केली तर जे सूत्र आपल्याला सतत जाणवतंय की बाबासाहेबांच्या परिसस्पर्शामुळे भारतीय राज्यघटनेचं रूपांतर हे नव्या युगाच्या धर्मग्रंथात झालेलं आहे. आणि त्यातून हे सिद्ध झालंय की भारतीय लोकमानस हे कायदा केंद्रीय नाहीये, लॉ सेंटर नाहीये, ते धर्मकेंद्रीय. आणि मग धर्म आणि कायदा यांची योग्य अशी सांधेजोड घालण्याचं काम विद्वान, तुमच्यासारख्या विद्वान अशा कायदे तज्ञांशिवाय कोण करणार आहे. त्यामुळे हे काम आपल्या हातून घडावं. एक अजरामर आधुनिक स्मृतिकार म्हणून
बाबासाहेबांना आपण अतिशय नम्रतेनं अभिवादन मी करते आणि एक गेल्या अनेक शतकांच्या वैचारिक मंथनातून निर्माण झालेल्या अमृत स्मृतीला म्हणजेच भारतीय राज्यघटनेला, भारतीय संविधानाच्या प्रती मी विनम्र त्याला अभिवादन करते आणि माझ्या परीनं मी वचन देते की हे जे काही जी जबाबदारी राज्यघटनाकारांनी माझ्यावर एक भारतीय माणूस म्हणून सोपवलेली आहे ती मी पार पाडेल आणि कसल्याही तऱ्हेची विषमता माझ्या कृतीतून, माझ्या बोलण्यातून, माझ्या वागण्यातून निर्माण होणार नाही याबद्दल दक्षाचे धन्यवाद. धन्यवाद ताई. ताईंनी सामाजिक समरसता आणि भारतीय संत या विषयावर बहुमूल्य मार्गदर्शन केले. ताईंनी अगदी सोप्या भाषेत सामाजिक समरसता या शब्दाचा अर्थ पटवून दिला. या शब्दाचा अर्थ सांगताना ताईंनी ऋग्वेद ते संतांचे प्रबोधनाचे संदर्भ दिले. त्याचबरोबर डॉक्टर बाबासाहेबांची भूमिका ही संत ऋषीमुनी सारखी समाज कल्याण प्रति प्रेरित आहे हे सांगितले. रिलिजन इज पर्सनल अँड धम्मा इज सोशल चा अर्थ स्पष्ट केला. ताईंनी संविधानातले अनुच्छेद आणि त्याला असणारी संतांची या विचाराची जोड हा नवीन पैलू आज आपल्या समोर ठेवला. कुठेतरी हे व्याख्यान सुरूच राहावे आणि ताईंचा गोड आवाज कानावर पडत राहावा. पण वेळेचे बंधन असल्यामुळे कुठेतरी थांबणे पण गरजेचे आहे. यानंतर आभार प्रदर्शनासाठी मी ऍडव्होकेट नीरज कोळनूरकर, अधिवक्ता परिषद देवगिरी प्रांत यांना विनंती करतो. नमस्कार. अखिल भारतीय अभियोक्ता परिषद देवगिरी प्रांत आयोजित भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व्याख्यानमाला 2023 पाचवी या पाचव्यामध्ये आज मला वाटतं इतर पहिल्या 4 दिवसापेक्षा सगळ्यात जास्त वेळ लागला, तरी आपण पण इथं प्रमुख अतिथीमार्फत किंवा मुख्य वक्त्यांमार्फत त्याचा पूर्ण लाभ घेतला, याबद्दल सगळे मनापासून आभार मानतो. तसंच आपल्याला जे मुख्य वक्ता श्रीकांत अद्वंची त्यांनी ज्या मोलाचं मार्गदर्शन केलं हिंदू कोड बिलच्या संदर्भामध्ये, त्याबद्दल मी मनापासून आभार मानतो. तसंच आज आणि म्हणता येईल की या सगळ्या व्याख्यानातल्या स्टार व्याख्यायिका श्यामाताई गोंसे यांची आपल्याला अत्याधिक संत किंवा आधुनिक संत म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची एक ओळख करून दिली. त्याबद्दल मी माझ्यातर्फे आणि अभियोक्ता परिषद अखिल भारतीय अभियोक्ता परिषद देवगिरी प्रांत यांच्या मनापासून आभार मानतो. तसंच सर्व कार्यक्रमाला अभियोक्ता परिषदेचे देवगिरी प्रांताचे अध्यक्ष ऍडव्होकेट श्रीकांतजी अद्वंत सर, तसेच उपाध्यक्ष ऍडव्होकेट अनारसे अप्पा सर, तसेच महामंत्री तो बागुल मॅडम, ऍडव्होकेट उत्तम बोंदर, ऍडव्होकेट सारंगी, ऍडव्होकेट समीरजी पंडित, तसेच ऍडव्होकेट प्रवीण जंगले आणि प्रांताची इतर कार्यकारिणीतील सभासद आणि इतक्या उशिरापर्यंत आज हा कार्यक्रम लाईव्ह बघणारे सर्व लोकांचे मी अभियोक्ता देवगिरी प्रांतातर्फे मनापासून आभार मानतो आणि अध्यक्षाच्या परवानगीने हा कार्यक्रम संपला जाहीर करतो. धन्यवाद.